श्री विठ्ठल श्री पंढरीनाथ पर अभंग। ब्रह्मांड पंढरी हे आजी जाली खरी, मुखी नाम घेता हरी हरी। सुख सुखावले कोणा सांगू गे माई, जिकडे पाहे तिकडे माझा हरी भरला आहे। सरली भ्रांती हरपला देह भाव, महामहासिही नुरे जेथे ठावा ठाव। गेले मी पण हारला भावा भाव, बहिणी म्हणे देखियला पंढरीचा राव। माझा दीनानाथ दीनबंधू हरी, नांदे भीमा तीरी पंढरीये। विटे नीट उभा समचरण साजिरे, पाऊले गोजिरी सुकुमार। वैजयंती माळा रुळतसे गळा, कासेसी पिवळा पितांबर। भाळी ऊर्ध्व पुंड्रकानी कुंडले गोमटी, चंदनाची उटी सर्वांगासी। शिरीटोप साजे रत्नांचा साजिरा, काढियेला तुरा मोतियांचा। शोभती दंत पंक्ती जैशा हिऱ्यांच्या ज्योती, बहिणी म्हणे तया ध्याती हृदया माझी। जन्मोनिया जोडी जोडिली संसारी, सापडली तीरी चंद्रभागे। घनश्याम मूर्ती सावळी डोळस, उभी सावकाश विटेवरी। नामरूपातीत चैतन्य शाश्वत, आत्मस्वरूप स्थित प्रगटली। वेदा अगोचर श्रुतीहुनी पर, निर्गुण निर्विकार पाहतो गे। अखंड चिद्घन दिसे सर्वसाक्षी, बहिणी तया लक्षी हृदया माझी। लाचावले मन नव्हे त्या वेगळे, देखिले सावळे परब्रह्म। झाली तन्मयता हाले ना पापणी, घेत असे धणी स्वरूपाची। विसरले मन आपले आपण, पडोनी ठेले शून्य मी तूपणा। नाठवे ते मी पण पडला विसरू, इंद्रिय व्यापारू पारुषला। राहिली इंद्रिये अचेतन वृत्ती, मना आत्मस्थिती लागलीसे। लागल्या पैवृत्ती खुंटली हे गती, बहिणी ते भोगिती आत्मसुख। चालता पाऊल पंढरीचे वाटे, ब्रह्मसुख भेटे रोकडीची। पाहता ऐसे सुख नाही त्रिभुवनी, ते पाहावे नयनी पंढरीसी। गाता हरिनाम वाजविता टाळी, प्रेमाचे कल्लोळी सुख वाटे। दिंडीचा गजर होतो जय जयकार, मृदंग सुस्वर वाजताती। हमामाटी परी घालिती हुंबडी, होनिया उघडी विष्णुदास।
बहिणी म्हणे ऐसा आनंद वाटेचा, कोण तो दैवाचा देखे डोळा। चला झडझडा ओसंडूनी वाट, पंढरी मूळ पीठ दुरी आहे। सोडा आड कथा ओसंडा मार्ग, वाट पांडुरंग पाहतसे। स्वहिताची जया असेल तातडी, तेणे घडी घडी काळ साधा। गेली या दिवस पडले अंधारी, हिना तैसी परिथार नाही। पडो देह राहू धरावा निर्धार, पांडुरंगी भाव सांडू नये। बहिणी म्हणे आजी जावे वेळोवेळा, तरीच पर्व काळा साधिजेल। सर्वांग व्यापिनी भीमेचा महिमा, वर्णावया ब्रह्मा अनिर्वाच्य। धन्य ते दैवाचे पंढरीचे लोक, घेती प्रेम सुख विठोबाचे। भीमा चंद्रभागा संगम जेठाई, वाना वातो काई महिमा तेथे। त्याही वरी जेथे पंढरीचा देव, काय सांगू भाव क्षेत्र महिमा। तिहीचा संगम घडे जये ठाई, सांगावा तो काही महिमा त्याचा। ऐसी या क्षेत्रीचा महिमा ऐकता, पापाची ये वार्ता स्वप्नी नाही। स्नानदान घडे देवाचे दर्शन, तेथे जन्म मरण काय करी। फिरे सुदर्शन सदा सर्व काळ, काळ आणि वेळ कैची तेथे। स्नाना लागी देव येताती मिळूनी, बैसुनी विमानी मध्यान्नीसी। ऐसा क्षेत्र महिमा कोण वर्णी सीमा, नकळे अधमा असोनिया। धन्य पुंडलिक धन्य त्याचा भाव, क्षेत्राचा अनुभव वाढविला। बहिणी म्हणे पुण्य पाहिजे ते गाठी, व्हावया ते भेटी विठोबाची। धन्य ते दैवाचे वारकरी साचे, अंकित विठोबाचे जन्मोजन्मी। ऐसियांची भेटी होता हित गोष्टी, सुखाची या कोटी हेळावती। कोण सांगू पुण्य पंढरीच्या लोका, अखंड श्रीमुखा न्याहाळीती। चंद्रभागे स्नान देवाचे दर्शन, अखंड कीर्तन महाद्वारी। करीती जय जयकार मिरवे दिंडी भार, गरजे पयांबर नाम घोषे। प्रपंच परमार्थ अवघा सुख रूप, कळी काळा मुख स्वप्नी नाही। तुळसी वृंदावन पद्म रांगोळिया, कुंकुमाचे पहा सडे द्वारी। कामधाम अवघे झाले विठ्ठल रूप, पंढरीचे लोक विठ्ठल पै। ओखदासी पाप न मिळे पाहता, ब्रह्मसायुज्यता पंढरी। जीवनमुक्त दशा पंढरी पाटणी,
ब्रह्म हे गोठणी विठ्ठल वेशी, पंढरीवरून येती जाती जीव, मुक्तीचा निर्वाह पशुपक्षा, बहिणी म्हणे आम्ही धन्य झालो सुखी, येता नाममुखी पंढरीचे। पंढरीचे सुख काय सांगू आता, येथे चारी वाचा ओसरल्या, जेथे पुंडलिके केला रहिवास, धन्य त्याचा वंश माता पिता। पंढरीचा महिमा कोण करी सीमा, वर्णावया ब्रह्मा अनिर्वाच्य, बहिणी म्हणे क्षेत्र पंढरी सारिखे, ऐसे हे न देखे भूमंडळी। उदंड ऐकिला उदंड गाईला, उदंड देखिला क्षेत्र महिमा, पंढरी सारिखे नाही क्षेत्र कोठे, जरी ते वैकुंठ दाखविले, ऐशी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विटेवर देव कोठे, ऐसे वाळुवंट ऐसी हरिकथा, ठाई ठाई देखा दिंडी भार, ऐसे हरिदास ऐसे प्रेम सुख, ऐसा नाम घोष सांगा कोठे, बहिणी म्हणे आम्हा अनाथा कारण, पंढरी निर्माण केली देवे। 24 मूर्तीसी आसन मुद्रा ध्यान, पांडुरंग जाण निर्गुण रूप, ज्याचे पायी जन्म देवा आणि तीर्था, मूर्ती ते तत्वता विठोबाची, वेदानी शास्त्रा आकार हा मूळ, सर्वांचे समूळ पांडुरंग, विटेचा संकेत पाचवी अवस्था, ब्रह्मसायुज्यता शुद्ध रूप, कटी हात दोन्ही खुनाची दाखवी, अनेक एकत्वी पाहा कैसे, बहिणी म्हणे तया लुब्धले हे मन, धन्य जया खून कळू आली। तीर्थी तीर्थ रावती एक पंढरी, पाहता पृथ्वीवरी आणिक नाही, धन्य ते दैवाचे घेती प्रेम सुख, सदा नाम घोष मुखी वसे, भीमाचंद्र भागा दोहीचा संगम, नांदे मेघश्याम पांडुरंग, पुण्य पुष्पावती तीरी वेणुनाद, सप्रेम गोविंद क्रीडा करी, बैसोनी विमानी येती देवतिन्ही, काळ हा साधुनी मध्यानीसी, ब्रह्ममय क्षेत्र पंढरी पट्टण, म्हणून श्रेष्ठ जाण बहुता गुणे, कर्म ब्रह्म काशी नाम ब्रह्म पंढरी, सर्व ब्रह्मगिरी खलुविद, पंढरी माझारी ब्रह्मत्रयवास, म्हणून विशेष पंढरी हे, बहिणी म्हणे पंढरी सर्वाही वरिष्ठ, ऐशा श्रुती स्पष्ट बोलताती। धन्य धन्य ते पंढरी, जिथे नांदतो श्री हरी, धन्य धन्य चंद्रभागा
जेथे वास पांडुरंगा, धन्य धन्य ते पद्माळ, जेथे राहिले गोपाळ, धन्य धन्य वेणुनाद, जेथे क्रीडतसे गोविंद, धन्य धन्य वाळुवंट, जेथे उभा पायी विट, धन्य धन्य पुंडलिक, हरी साधियेला देख, धन्य धन्य पुष्पावती, जेथे वृंदा हे श्रीपती, बहिणी म्हणे धन्य धन्य, पांडुरंगी जे अनन्य। श्री विठ्ठल पंढरी महात्म्य पर अभंग। ऐका हरी भक्ताचा महिमा, केली पुंडलिके थोर सीमा, गवसणी घातली व्योमा, पुरुषी पुरुषोत्तमा साधिले, पुंडलिका ऐसा पतित, नसे त्रिभुवनी अपवित्र, पितराची मर्यादा न पाळीत, गाली प्रदाने समर्पी, पितरे जे सांगावे, ते पुंडलिके न ऐकावे, शिव्या गाळीस द्यावे, आणि संपादावे पापासी, ज्या पितराचे निहा संसारू, सुखाचे भोगी जे सुख तरू, त्या पितरांचे मांडिले चारू, ऐसा पुत्र निपजला, ऐसे करिता किती एक दिवशी, असोनी चालिला वाराणसी, सवे कर्म भोग घेऊनी पुत्र विवशी, क्रमित वाट चालिला, तव भाग्योदय काळ आला, पापाचा संग्रह तुटला, उभयांचा भोग सरला, दिवस उदेला पुण्याचा, जेवी गाय सापडे वाघा, ते हरिवळे पैगा, अवचट धावणे पावी वेगा, तेवी या उभयवर्गी देव पावला, जेवी पाषाणी फुटे झरा, की वांझ प्रसवली पुत्रा, तल्हाती केस अंतरा, उपजला मोह पुंडलिका, देखोनी पवित्रा चरण, पुंडलिक त्रास घेत मानून, म्हणे मी घोर पापी गहन, चुकलो भजन पितरांचे, कोण पाप होते ताटी, पितृव्यासी केली आटाआटी, ऐसा कळवळोनी पोटी, पाय कवटाळी पितरांचे, म्हणे काय करावी वाराणसी, माता पितर हेची माझी काशी, मुरडोनी आला मानदेशाशी, आटकवनासी प्रार्थिले, सभोती 12 योजने, देखोनी अंती दंडकारण्य, स्वनियेती पक्षी जाण, न पडे कदा दृष्टीसी, अत्यंत वृक्षाची दाटणी, झेपावल्या दिसती गगनी, जेथे सूर्याचे दर्शनी, मोकळीक असेची ना, ऐसे भयानक वन,
तेथे पुंडलिक राहिला जाण, पाहुनी सरोवराचे जीवन, केले नाम ग्रहण चंद्रभागा। तेथे आरंभिली सेवा, पुंडलिका उपजला भावा, मानित माता पिता देवा, जडला सद्भावा चरणी त्यांच्या। ऐसे झाले किती एक काळ, तव देखिले नारदे एके वेळ, म्हणे हा तो येथे प्रबळ, कोण भक्त राव उदेला, देखोनी पुंडलिकाची निष्ठा, जडली देहा पूर्ण काष्ठा, दृश्य सासनी या अनिष्ठा, नेणो हृदयस्था भेटी झाली, देखोनिया भरत मुनी, झाला हर्ष मुक्त अंतःकरणी, थोर कौतुक वाटले मनी, अश्रुनयनी लोटता। नारदे देखोनी निष्ठा, त्वरे गेला वैकुंठा, म्हणे नवल देखिले भगवंता, हर्ष चित्तान समाये, सप्रेमे दाटला कंठ, बोलता कापती ओठ, नयनी होत अश्रुपात, म्हणे भगवंत काय झाले, देवे आलंगिला हृदयी, नारदासी म्हणे सांग काही, नवल वर्तले लवलाही, ते गुज काही सांग पा। तव नारद म्हणे नारायणा, मी गेलो होतो भ्रमणा, तेथे देखिले नवल जाणा, त्या वचना ऐकावे, मृत्युलोकाठाई, दंडकारण्य नाम पाही, मानदेश अभिधानेहि, तेथे ठाई देखिले, भ्रमण करिता गेलो तेथे, तव अवचिता देखिले नवलाते, संतोष वाटला चित्ताते, ते तुझ हृदयी ठाऊके, तया अरण्या माझारी, द्विज एक पितृसेवा करी, त्याची देखोनिया भजन कुसरी, काय वानू थोरीत याची, वायू उफराटा नेववेल, हे भूगोल पालथे घालवेल, अग्निप्रवेश ही करवेल, परी तद्भक्ती नवल सांगवेना, विषाचे कवल घेववती, सहा समुद्र कोरडे करवती, परी तद्भक्तीची अपार शक्ती, ते चोज तुझ प्रतिकाय सांगू, वरकड साधने ते काये, कोणत्याचे नवल पाहे, साधना परिसया पाहे, मज तो नव्हे साध्यता, त्याची भक्ती देवा पाहता, नेणे पावाल तादात्म्यता, की हे ब्रह्म सायुज्यता, आली तत्वतारणांगणासी, ऐकोनी भक्तीचे रहस्य, देवाचे उचंबळले मानस, हाती धरून या नारदास, गुप्त रूपेसी निघाले, शेजी होती रुक्मिणी, ती सही साकळन करुणी,
गरुडासही सोडूनी निघाले चक्रपाणी नारद। पहा हा देव भक्त शिरोमणी, भक्तासाठी चालिला चरणी। उडी घातली वैकुंठाहुनी, आला क्षणी मानदेशी। सवे नारदा माझा रिया, वन उपवन दावितसे देवराया। अवचित देखिले भक्तराया, तया पुंडलिकाशी। देवे देखोनी पुंडलिकासी, विस्मित झाला थोर मानसी। पुंडलिक न देखेची तयासी, चाड मानसी धरीच ना। मग नारद बोलिला मात, पुंडलिका आले रे भगवंत। जयासाठी एवढे क्लेशार्थ, तो धावत आला पाहे। पुंडलिक झाला एकनिष्ठ, फिरोनी न करीच दीठ। दिली भिरकावुनी वीट, तीवर वैकुंठ उभे ठेले। ठेवूनिया हात कटी, ठाकले ब्रह्मविटी। नखाग्रे लावुनी दृष्टी, ब्रह्मसृष्टी न्याहाळीत। नेणो मुद्रा लागली खेचरी, तटस्थता लागली शरीरी। दृष्टी ठेवूनी पुंडलिकावरी, झाला अंग भरी श्री विठ्ठल। जयाच्या अंतरी प्रवेशे देव, तयासी पुसी संसाराचा ठाव। व्यापकपणे नांदे स्वयमेव, देखून सद्भाव भक्तीचा। पुंडलिकाची देखून भक्ती, धावूनी आला वैकुंठपती। पुंडलिकाची निज स्थिती, प्रवेशला चित्ती हरी त्याचे। देखून पुंडलिकाचा भाव, वास केला तया ठाव। वाहविला कीर्तीचा महिमाऊ, पंढरी नाम स्थापिले। येरीकडे वैकुंठ भुवनी, उठोनी पाहे जव रुक्मिणी। तव नदीसे चक्रपाणी, थोर चिंतनी पडियेली। गरुडासी जव पाहे, तव तो द्वारीच उभा आहे। मग म्हणे कटकटा माये, काय झाले कळेना। कोणीकडे निजे केले, नेनो कोणाचे धावणे काढिले। आईसे कोण साकडे पडिले, मौनेच गेले श्रीपती। गरुडासी म्हणे रुक्मिणी, आज विपरीत गमते गामणी। न पुसता गेले चक्रपाणी, भक्त शिरोमणी कोण भेटला। तव झाला हाहाकार, देव मिळाले सबळ। म्हणती थोर झाले नवल, नेणो गोपाळ कोठे गेला। नित्य दर्शना पडिले पाणी, उदास झाली वैकुंठ भुवनी। जैसी विधवा अलंकारोनी, कोण जनी मंडिता। देव करिता ती रुदन, रुक्मिणी आक्रंदती गहन।
थोर प्रळय मांडिता जाण, न लगे मार्ग भगवंताचा. तव अकस्मात नारद मुनी, रुक्मिणीने देखिला नयनी. पुसती झाली तया लागुनी, दिनवाणी जगन्माता. वैकुंठीचे सकळ देव, हा कृत देखिला भाव. मग सांगितला निर्वाह, चिंता न करा म्हणतसे. मृत्युलोकाचे ठाई, पुण्यशील देश पाही. पुंडलिक नामे द्विज देही, करी निर्वाण अनुष्ठान. महावृक्षांची दाटणी, अग्रे झेपावती गगनी. रवी पाहता नयनी, सर्व काळ अंधारू. ऐसी यावनाचे ठाई, पुंडलिक ब्राह्मण पाही. पितृसेवा निर्वाही, चंद्रभागा सरोवरी. त्याचा पाहावया भाव, गेला वैकुंठीचा राव. देखोनी भक्ती भाव, देवाधिदेव रहिवासले. देखोन पुंडलिकाची निष्ठा, नेणो चांगली पूर्ण काष्ठा. पुणे आणुनी वैकुंठा, रहिवासले देखा वैकुंठपती. ऐकोनी नारदाची मात, धावूनी आले देव तेथ. विटी देखोनी भगवंत, मौन मंडित राहिले. श्रुतिशास्त्र श्रवण, करीती ब्रह्मादिक गण. परितो नारायण, अणुमात्र वदेना. मग म्हणती रे कटकटा, कोणी देखिली पुंडलिक निष्ठा. उभे केले वैकुंठा, चमत्कार मोठा भक्तीचा. नाना उग्र साधने, एक साधिती प्राणपाने. ब्रह्मांडी नेला आत्मा जाणे, तेथेही नारायण साधेना. या वेगळे अनेक, करीती साधने सोसून दुःख. परी भगवंत न सापडे देख, तो कोणे सुखे रातला. ऐसा करिता विचार, ज्ञाने निवडिता सारासार. तव सापडला भक्तीचा आगर, सेवा थोर पितरांची. मग म्हणती हा भक्ती राणा, जाणे ब्रह्मप्राप्तीच्या खुणा. प्रत्यक्ष साधिला वैकुंठ राणा, खिळून वदन उभा केला. पाहते मूळ दंडकारण्य, त्याही वरते ब्रह्मारण्य. तीरतरी चंद्रभागा जाण, देखोनी मन आनंदे. ऐसियावरी हा भक्त राणा, उदेला दिसे रवी जाणा. देवी जाणुनी पुंडलिक खुणा, रहिवास जाणा केला सुखे. ऐसा जाणूनी अंतर्भाव, देवेही केला निर्वाह. ठेविले पंढरपूर नाव, वसविले गाव पुंडलिकाचे. रुक्मिणी सह वर्तमान, आले समस्त ऋषीगण.
दुजे केले वैकुंठ भुवन, केले नाम ग्रहण भुवैकुंठ। ऐशी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसे वाळुवंट पुंडलिक भक्तवीर। ऐसे देव ऐसे नगर, जय जयकार कोठे महाद्वारी। ऐशा पताका ऐशी निशाणी, शंख भेरी वाजती गहनी। ढोल ढमामे तुरे जाणे, टाळ मृदंग वाजती। घरोघरी तुळसी वृंदावन, पद्मांकित रांगोळी जाण। कुंकुमार्चित सडे गहन, त्रिकाळजाण पूजा करीती। धन्य धन्य तेथीचे लोक, नगर नागरिक देख। पतंग भृंग पशु पक्षादिक, तरुवर धन्य झाले। क्षेत्रावरून जाती येती, होका नर पशु पक्षी याती। पंचक्रोशी माझी जे सापडती, त्यासी अधोगती नसेची। या पंढरीचा महिमा ऐकता, नासे कोटी ब्रह्महत्या। या पंढरीस वास करिता, चिंता तयासी कासयाची। ऐसी कथा ऐसे निरूपण, या पंढरीचे करिता श्रवण। तेने 42 कुळ होय उद्धरण, जन्म मरण चुकले त्या। इतुका पुंडलिकाचा महिमा, वाढला भक्ती रस प्रेमा। थोर केली भक्तीची सीमा, पुरुषी पुरुषोत्तमा साधिले। बहिणीचा निज भाव, झाला पंढरीसी निर्वाह। पांडुरंगी जडला भाव, झाला ठाव निजपदी। तुकाराम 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 तुकाराम। श्री विठ्ठल। पतिव्रता धर्म पर अभंग। पतिव्रता धर्म ऐका गे साजणी, धन्य जागर्तिनी पुण्यशील। येणेची श्रवणी मुक्ती होय जीवा, पतिविण देवा नाठविती। आपणा आपण ओळखिले जिने, धन्यतेची जाणे पतिव्रता। प्रपंच परमार्थ चालवी समान, तिनेच गगन झेलिले। कर्मतेची ब्रह्म, ब्रह्मतेची कर्म। ऐसे जिने वर्म जाणिले। अखंडित ध्यास भगवंताचा चित्ता, तेची पतिव्रता तिन्ही लोका। रागद्वेष मनी जाणिवेचा फुंग, न धरिजे संग अधर्माचा। इंद्रियांच्या वृत्ती विधीने सावरी, न दिसे अंतरी द्वैत भाव। साधू संत सेवा पतीचे वचन, पाळितेची धन्य पतिव्रता। शांती क्षमा दया पाळीभूत कृपा, जाणूनी स्वरूपा पतीची या। पतीचे वचन अमृता समान, धन्य तिचा जन्म
माता पिता बहिणी म्हणे तिने जिंतीला संसार वैकुंठीचा थार केला तिने परपुरुषाचे काय सांगो सुख हरे सर्व दुःख संसाराचे म्हणून या संग धरावा तयाचा सकळ सुखाचा सुखदाता परपुरुषाचे देखता चरण उपरमे मन सुखावोनी परपुरुषाचे देखता स्वरूप कोटी सूर्यदीप हारपती परपुरुषाचे सुख लाधे तरी उतरोनी करी शिस घ्यावे बहिणी म्हणे काय नकळे पुण्य केले सुख हे लाधले परपुरुषाचे पतीची या बोला सर्वस्वे उदार न भंगे उत्तर जीव जाता धन्य ती संसारी जाती गोत कुळ वैकुंठीचे मूळ ती लागी काया वाचा मनी पतीसी शरण खेळे ब्रह्मज्ञान तिचे द्वारी पाप पुण्य काही न विचारिता मनी पतीच्या वचनी जीव देई विधीचे भजन अखंड शेजारी जैसी ते कामारी दासी पाहे बहिणी म्हणे तिने उभयही कुळे तारियली बळे पती धर्मे ऐका गे साजणी स्वहिताच्या कोणी सांगता हे मनी धराबाई आपुल्या संसारा काही हित करा सांगता हे धरा मनोभावे पाहिजे ते पुण्य सुकृताचे कोडी तेव्हा लागे गोडी परपुरुषी रातली सप्रेमी मातली तिची काय बोली येर आता स्वसुखे रातली जनात नाहली निघून या गेली लोकाचारी क्रिया नष्ट धर्म आचरू लागली वाळीसी टाकिली गणगोती नकळे याती कुळ नाव रूप कोण गेली पैरी घोन त्याज सवे तियेचे नावे फोडावी घागरी नाही ते संसारी बहिणी म्हणे ऐसी कोण आहे उदार जीवाची गोडी घेत याची मनोभावे आपुले निहाते घरा लावी आगी मग सुख भोगी संगी त्याच्या जनवाद लोक बोलती अपार न संडी निर्धार संग त्याचा बहिणी म्हणे काया वाचा मने प्राण परपुरुषाला गुण रातलीसे सांडियेली लाज लौकिक व्यवहार मांडियले चार परपुरुषी आता आम्हा सवे काय जनाचाड कासयाची भीड धरुबाई लोकलाज शंका सारीला पडदा परपुरुषी सदा रळी करू मान अपमाना नाही आम्हा काज
एकांताचे गुज शेऊबाई, बहिणी म्हणे तोंड न लगे दावावे, ऐसे केले देवे काय करू. धन्य त्रिभुवनी वंद्य पतिव्रता, जी निजहिता प्रवर्तली, ऐसियाची भेटी होताची लवकरी, पापाची बोहरी होय तेणे, स्वपतीजीने ओळखिला चित्ती, धन्य ती जगती त्रिभुवनी, श्रवणी तोची ऐके मननी तोची देखे, निज ध्यास सुखे घेत असे, अणुमात्र वृत्ती नव्हे तिची भिन्न, सदा समाधान स्वामी सुखे, दृश्यत्वती मीरा सारोनिया मागे, सदा स्वामी संगे उभी सेजी, स्वामीचे बोलणे खुणाची जाणणे, मौन्याची करणे विहित कर्म, बोलता ते मौन आकाराना शून्य, गुणना निर्गुण वर्ततसे, अद्वैता निराळे ब्रह्मांडा वेगळे, ते सुख सोहळे भोगीतसे, जीवनाचे जीवन असंगी समाधान, त्रिपुटी विलक्षण नांदतसे, ज्ञेय ज्ञप्ती ज्ञान राहिले संपोन, निजानंद घन होऊनी ठेले, होऊनी ठेली वृत्ती अवघी पारुषली, तेथे कोण बोली बोलू आता, ऐसी स्थिती जया स्त्री शिवा पुरुषा, धन्यतेची देखा पतिव्रता, बहिणी म्हणे धन्यतेची जन्मा आली, कीर्ती विस्तारली त्रिभुवनी. तुकाराम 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 तुकाराम. श्री विठ्ठल करुणापर अभंग. मोठेपण तुझे घेतले विकत, अजा मिळे सुत पाचारिता, वर्म हे कळले अकस्मात तुझे, नामेच पाविजे तुझे पायी, गणिका शुकासी पाचारिता अंती, अहेतुक चित्ती पावलासी, बहिणी म्हणे तुझी किल्ली सापडली, आता व्यर्थ बोली करू नये, तुझ पावावया मार्ग असंख्यात, घाबरले चित्त होते माझे, नाम निसंदेह सापडले वर्म, आता माझे प्रेम पालटेना, कर्माचे कचाट ओसंडील कोण, स्त्री देह तो जाण असे माझा, योगाच्या अभ्यासे आड येती सिद्धी, तया माझी बुद्धी स्थिर नोहे, ज्ञान तो अगम्य नयेची समता, तेथे नव्हे चित्ता समाधान, बहिणी म्हणे नाम आम्हा ये सांगाती, याची माझी गती एक झाली, नाम रूप दोन्ही जावळी भावंडे, एका सवे घडे घात एका,
पाहतो अनुभव जाणोनी अंतरी, दिसे अलंकारी सोने जैसे। आकारासी नाव जोडले निश्चित, निराकार तेथ दुजे काही। बहिणी म्हणे नाम स्वरूप वेगळे, भावी त्या न कळे गुह्य गोष्टी। भीमा निकट देशी तू पुंडलिकावर देशी, जड जीव तारक पर्येसी पांडुरंगा। कटी कर ठेवूनी वचने, उद्धरसी जगरचने। साधु संगती धावसी सुचने तू पांडुरंगा। नदिसे योग तपे सहसा, मुक्तिपद हरि तू विरसा। बहिणी म्हणे दीन तारका, जगदीशा तू पांडुरंगा। संचिताचे पुरे वाहवले होते, नाम अवचिते सापडले। धरोनी आधार निघाले बाहेरी, जालासी कैवारी पांडुरंगा। अविद्येच्या डोही होते मी बुडाले, नाम तुझे झाले तारू मज। बहिणी म्हणे भ्रम भोवरिया आत, जाता जीव तेथ नाम आले। भ्रमाची या सर्पे डंखियले मज, धाव चतुर्भुज गारुडिया। पाहतोसी काय जीव हत्याशिरी, पडेल निर्धारी पांडुरंगा। विषय वाघोरी सापडले आत, कामाग्निही तेथ साह्य झाला। बहिणी म्हणे व्याधे करुणी सिद्धबाण, लाविला निर्वाण पाहू नको। तुम्ही आम्ही सुखे होतो एके ठाई, कोणते अन्यायी सापडलो। तुझ्याची हिताने वाढला संसार, आम्ही कार्य दूर अंतरलो। महत्वाचे असे केले आम्हा भक्त, म्हणसी आम्ही मुक्त बद्ध तुम्ही। बहिणी म्हणे नको आम्हा पुढे शब्द, सांगता हा वाद हारविशी। तुझ पाशी फार असे चतुराई, आम्हा पाशी काही उणे आहे। तुम्ही आम्ही एक एकाची गावीचे, विसरलो त्याचे फळ मागे। तुझे ठाई ऐसे नसावे सर्वथा, थोरपण वृथा वागविसी। बहिणी म्हणे मूळ आम्हा तो न सांडे, नका होऊ वेडे पांडुरंगा। फार दिवस आम्ही पाहिली वाट, होईल बोभाट वियोगाचा। नाही तुम्हास आमुची जरी, आता आम्ही तरी वाटा घेऊ। उचित हे बापा तुझ नव्हे ऐसे, कळून या अपैसे आले मना। बहिणी म्हणे देवा भेटलिया वीण, होय माझा प्राण कासावीस। पदरासी काही लागोने दे ढका, भय काही नका धरू पोटी।
असेल आमुचे तेची मागो हरी, भेटी क्षणभरी एक देई। माझे चित्त मज पुरेल दिधले, परी न घे दिले लक्ष कोटी। बहिणी म्हणे भेटी देई तू एकदा, कासयासी वादा प्रवर्तसी। विचारावे मनी न देता जिरेल, कासयासी बोल बोलविता। तुम्ही बुडवाल आम्ही बुडोने दू, भेटोनी वेवादू चुकवावा। वेदशास्त्र ग्वाही दाखवूनी घेऊ, कासयासी जीवू कष्टविसी। बहिणी म्हणे भेट पळो नको दूर, गावातील हेर सखे माझे। भला म्हणून या टाकीला विश्वास, भेटीही सायास निदिसी गा। धरीन पदरी अकस्मात तुझ, जाईल हे लाज जना माझी। बहिणी म्हणे तुझ ठिकाणी लाविले, भेटी देई बोले आर्त जीवी। उदंड रडती तुझे नावे देवा, बुडविले सर्वा प्राणियासी। ऋण बोड्या हरी जाणतोसी मुळी, तुझसी निराळी होतो कारे। भेटीचे कारणे करीतो नवस, तैसी नभे कास घातली म्या। बहिणी म्हणे भेट न सांगे जनासी, माझेची मजसी देई देवा। ठेवणे मागती वडिलांचे लोक, म्हणून भीक मागतोसी। सोंग संपादनी आहे मज ठाऊकी, तुझी म्या पारखी असे केली। ठेवण्याचा लोभ धरुनी अंतरी, अंबऋषी वारी गर्भदहा। राहण्याची आस धरुनी ध्रुवाला, नेऊनी गोविला आढळपदी। बहिणी म्हणे एका देऊनी या सिद्धी, अंतरीची बुद्धी कुडी खरी। मागता मागता जन्म गेले तेरा, आता क्षण धीरा नभे चित्ता। दे माझे ठेवणे आन म्या घातली, नको फार बोली करू आता। देईन मी जीव तुझे पायी आजी, करावी तज विजी होई तैसी। असोनिया नेदी हिची दुःख वाटे, देईन कपाटे महाद्वारी। कोंडीन तुमचा कारभार देवा, होईल हा ठेवा अनर्थासी। बहिणी म्हणे आता करीन भंडाई, पांडुरंगा पायी आण माझी। मागणे मागता ज्ञानदेवा क्लेश, पावला 22 जन्म झाले। परी तुझे मन देईन न म्हणे, बहुत बळे तेने उगवले। 14 शते झाली
बंदी चांग देवा तेव्हा त्वा केशवा फेडी केली। बहिणी म्हणे माझे जन्म गेले तेरा, परिफजित खोरा तू न देसी। नामदेवा खेचरा घातला हवाला, परिरोख त्याला तू न देसी। ऐसा तू विठ्ठला झाला शिरे शठ, करुणी बोभाट देसी जना। असंख्यात किती सांगावे कष्टती, न देशी श्रीपती ज्याचे त्यासी। बहिणी म्हणे देवा तू होसी समर्थ, आम्ही की अनाथ जीव होऊ। न बोलसी बोल फुकाचा तू एक, पाहसी कौतुक तू डोळा। जाईन मी आता घालून या धुळी, कासयासी कळी वाढविसी। नाही तरी म्हण आपुलिया तोंडे, किती तुझ पुढे बोल बोलू। बहिणी म्हणे चाल करू चौघाचार, बैसोनी व्यवहार निवडिती ते। सर्व आम्ही तुझ सारखी समान, एकादेशी धन भाग त्याचा। त्यासी दिला तैसा देई माझा मज, मग कोण तुझ बोल ठेवी। झाले जरी श्रेष्ठ माने थोर लेखू, वाटा सर्वा एकू सारिखाची। बहिणी म्हणे एका भावा दिला वाटा, मी काय धाकुटी सांग मज। घेतला आपुला विश्वास देऊनी, द्यावे ऐसे मनी नये तुझ्या। ठिकाण आम्हासी न दिसे सर्वथा, पाहता पाहता जन्म गेले। ठेवणे पुरिले कोणती ठाई, आम्हा देश तोही सापडेना। बहिणी म्हणे देवा पाहिले म्या फार, अविश्वासे दूर अंतरले। न देसी ते माझे भांडवल हरी, एक तरी करी पांडुरंगा। आण वाहून या देई मज क्रिया, सोडीना मी पाया मनातुनी। विश्वासघातकी ऐसे मज वाटे, फासे हाती विटेवरी उभा। बहिणी म्हणे पाचा मध्ये घेई आण, मग मी जाईन कळे तेथे। किती एक लोक मागताची मेले, तैसे हे न चाले पांडुरंगा। घेईन निश्चय न सोडी सर्वथा, विश्वास हा आता काय तुझा। अवचिता येथे पडिलासी दृष्टी, पाहता हे सृष्टी अकस्मात। आता कोण तुझा धरील विश्वास, बहुत होय आयुष्य पुंडलिका। फार क्षीण त्याचा घेतला अच्युता, त्याच पुण्य आता देखिलासी। बहिणी म्हणे लोभ आता सांडी हरी, थोरपणा धरी पांडुरंगा। अनामिक क्रिया दिसे तुझे अंगी,
बुडविले संगी सर्व माझे, जीव हत्या तुझे माथा होती फार, हत्यारी साचार नाम तुझे, उदंडची घरे बुडविली वाटोळ्या, किती बाळ्या भोळ्या नागविल्या, बहिणी म्हणे तुझे नाव निसंतान, होईल तो कोण वाचे गाती, सत्यभामारून मागता न देसी, दिधले द्विजासी दान तिने, परी तू न देसी ठेवणे लोभिष्टा, ऐकता मोठा खेद वाटे, देवकी वसुदेव भागले मागता, जालासी तत्वता पुत्र त्यांचा, बहिणी म्हणे गाई राखीसी नंदाच्या, ठेवणे कोणाच्या हाता नये, तुझ्या थोरपणा कोण लावी हात, वाटते मनात धरावेसे, धरोनिया बंदी ठेवावे हृदयात, सोडविल तेथे कोण दुजे, विवेक राखण ठेवीन जवळी, हृदयाची टाळी देवोनिया, बहिणी म्हणे माझे देई भांडवल, ऐकोनिया बोल आता तरी, षडगुण ऐश्वर्ये थोर तू जालासी, नावडे आम्हासी काय तैसी, लक्ष्मी यश कीर्ती औदार्य वैराग्य, ज्ञानेची ते सांग सर्व झाले, हेची भांडवल आहे तुझे हाती, येणे तू श्रीपती म्हणविशी, करोनी अकर्ता जैसा तू आहीसी, मज काय तैसी कळा नाही, जैसा तू व्यापक सर्वा ठाई हरी, मी काय बिचारी नव्हे तैसी, जैसा तू वरिष्ठ त्रैलोक्य नायक, मीही तैसी एक काय नोहे, पर्याम्हा सेव्य नव्हे ते भूषण, सेवकत्वे जाण क्रीडा करू, बहिणी म्हणे काय वाटतसे बरे, भीक मागे पोरे ऐसे हरी, पुरोनिया धन बांधिले विटाने, निघेना ठेवणे बोलतरी, कोण्या पाडे उभा राहिलासी नेणे, महाग बोलणे फार झाले, 50 चिऱ्यांनी बांधिले माचोनी, निघेना म्हणोनी बोलतरी, कारण देहाच्या पडिले अंधारी, निघेना बाहेरी कामकाज, नाही आराणुक पहावया मज, काहीतरी गुज बोल एक, बहिणी म्हणे आता नको व्यर्थ पिडू, काय जोड जोडू भागलासी, तुम्हा चौघे सांगतील आता, चला पंढरीनाथा उठा वेगी, बहुभीड केली आमुचे उचित, भलेपण येथ कोण पुसे, 6 चौघे 18 सांगू दोघे जण, घातली से आण उठा वेगी, बहिणी म्हणे जाणी बाहेर लागले, घरात बुडविले कोण सोशी, थोरपणा आम्ही दिधली तिलांजुळी,
तुझ वनमाळी पाहिजे तो, तुझहुनी बरे आम्ही एका परी, पाहता विचारी आपुलिया. बद्धमुक्त कोणा न म्हणू सर्वथा, तुझ पाशी कथा हेची असे. बहिणी म्हणे लोक विस्तारणे तुझ, आम्ही तो सहज वर्ततसो. भांडणाची रीती ऐकिली संती, सोडविल हाती धरोनिया. हा काय देईल विचारी मनासी, येणे कोणत्यासी रोख दिले. निवृत्तीचे हाती पावले हे तया, ज्ञान देवाचिया सोयी पाहे. वशिष्ठाचे हाते पावले श्रीरामा, ऐसे काय तुम्हा ठावे नाही. नारदाचे हाते दिधले बहुता, रोख नाही देता जाला कोणा. चांग देवा प्रति मुक्ताई कडून, देवविले जाण ज्याचे त्यासी. बाबाजीचे हाती तुकोबाचे ऋण, फेडविले जाण येणे खरे. ऐसे किती सांगू युगायुगी तुझ, बोली येले गुज संत साधू. बहिणी म्हणे आता त्यात दाविजे, येथे रोख माझे फेडावया. असो चिंताग्रस्त प्रेमाची या आशे, वाटे देव ऐसी कृपा करो. प्रवेशोनी अंतरी कोणाची यातरी, कोण म्हणे धरी कास माझी. नाशील हे माझी कोण दरिद्रता, कोण भवव्यथा निवारील. बहिणी म्हणे ऐसी सदा चिंताग्रस्त, काय करी नाथ पंढरीचा. तुकाराम रूपे प्रत्यक्ष बोलत, होई सावचित्त सावधान. पाहे परतोनी आपुलिया दिठी, सांगितली गोठी ऐक कानी. तयाचा उच्चार करून येवाचे, झालेसे चित्ताचे समाधान. बहिणी म्हणे मना केलासे प्रकाश, असता उदयास ठाव नाही. ठेवूनी कर माथा उपदेशी, तत्पद त्वं पद प्रणवासी. तोम्या साठविला हृदय भुवनी, सद्गुरु कर वरदानी. मायात मना शिक्षणे एके, निरसी शास्त्र विवेके. तत्समरूप याचे मज बोधी, स्वरूपी मानस रोधी. त्रिगुणी देह वर्ते परतंत्रे, बोधी पंचक यंत्रे. होते जीव धर्मी परदेशी, ते नेले मोक्ष पदासी. तापत्रय व्यथा मज बाधी, दिधली शांती समाधी. बहिणी म्हणे ऐसा सद्गुरु दाता, न संडी जीव जाता. तुकाराम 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 तुकाराम.